14वा गोवा मराठी चित्रपट महोत्सव. अवघी मराठी चित्रपटसृष्टी आज गोव्यामध्ये पणजीमध्ये आपल्याला अवतरलेली पाहायला मिळते आणि गेली अनेक वर्ष मृणाल कुलकर्णी या अभिनेत्री हे नाव आपल्याला या चित्रपट महोत्सवात आपल्याला पाहायला आपल्यासोबत बोलण्यासाठी नेहमी या चित्रपट महोत्सवासाठी येतात. तुम्हाला कसं वाटतं इथे येऊन? दरवर्षी वेगवेगळ्या भूमिकेतून येते. कधी अभिनेत्री म्हणून येते, कधी दिग्दर्शक म्हणून येते आणि कधी-कधी मी महोत्सवाची चाहती म्हणून येते. कारण एक साथ एवढे सगळे मराठी चित्रपट बघण्याची संधी आम्हाला महाराष्ट्रात सुद्धा मिळत नाही. त्यामुळे एकमेकांचे चित्रपट आपल्या मित्रांनी केलेले किंवा पुढच्या पिढीतल्या दिग्दर्शकांनी केलेले चित्रपट बघण्याची संधी या महोत्सवात मिळते आणि फार आनंद होतो, की गोव्यामध्ये जिथे मराठी चित्रपट प्रदर्शित होत नाहीत, तिथे लोक तुमच्या चित्रपटांची किती आसुशीने वाट बघतात, हे एन्जॉय करायला खूप आनंद होतो. बरोबर. जसं आम्ही वेगवेगळ्या दिग्दर्शकांशी काम करतोय, गजरा आहे. आमचा चित्रपट इथे प्रदर्शित करू की इथे चला संबंध जगाचा. इथे जर आवडला तर तो सगळ्यांना आवडेल, कारण इथले प्रेक्षकच रसिक प्रेक्षक आहेत आणि त्यांचा रिस्पॉन्स हा कायमच खास रिस्पॉन्स. जसं की नेहमी इथे फिल्म फेस्टिवलसाठी येतात, त्याच्या व्यतिरिक्तही पर्यटनासाठी देखील इथे येत असाल. गोव्यातील समुद्रकिनारे, खाद्य संस्कृती, एकंदरच गोवा तुम्हाला कसा वाटतो? गोवा नंबर 1 आहे आणि वेगवेगळ्या निमित्ताने गोव्याला यायला मला नेहमीच आवडतं. इफ्फीला येते मी, या फेस्टिवलला येते आणि अदर दॅन दॅट पावसाळ्यात गोव्यात येऊन राहणं म्हणजे सुख आहे. आणि आता तर नारळी पौर्णिमा आज झालेली आहे, त्याच्यामुळे आता पुन्हा नव्याने मासे खाण्याची संधी उपलब्ध आपल्याला होणार आहे. गोव्यात यायला मला खूप आवडतं आणि गोव्यात राहायलाही मला खूप आवडतं. थँक्यू सो मच मॅम. तुमच्या भविष्यातील वाटचालीसाठी आणि फेस्टिवलसाठी खूप खूप शुभेच्छा. देव बरे करू. थँक्यू. देव बरे करो.